Today we'll talk about the postulates of Bohr atomic theory. Niels Bohr was the next scientist who worked on the structure of atom. Before Niels Bohr, we saw Rutherford and we saw the drawbacks of Rutherford model. That the main drawbacks which were given, due to those two reasons, the model of Rutherford failed and next scientist Niels Bohr proposed a new model of atom. आता बोहरनी काय काय सांगितलं ॲटम बद्दल, त्याचे assumptions काय काय होते आणि काय काय पॉइंट्स त्यांनी प्रेझेंट केले, those points we will see here. The first point given was कि electron in hydrogen atom can move around the nucleus in one or many possible circular paths having fixed radius and energy. The point says that न्यूक्लियसच्या बाहेर ऑर्बिट्स तर आहेत, ते ऑर्बिट्स म्हणजे सर्क्युलर पाथ झाले. न्यूक्लियसच्या बाहेर सर्क्युलर पाथ आहेत, त्यांचा रेडियस फिक्स आहे. सर्वात फर्स्ट जो ऑर्बिट आहे त्याचा रेडियस काहीतरी आहे. त्याच्या बाहेरचा नेक्स्ट जो शेल आहे और ऑर्बिट आहे सर्क्युलर पाथ असलेला, त्याचा रेडियस त्याच्या आधीच्या ऑर्बिटपेक्षा जास्त आहे. So these orbits are arranged in concentric circular paths and every orbit has its own energy. प्रत्येक ऑर्बिटची एनर्जी ही डिफरंट आहे. अँड इलेक्ट्रॉन्स काय करतायत, ही न्यू की हायड्रोजन मध्ये एकच इलेक्ट्रॉन आहे, पण त्या इलेक्ट्रॉनची पोझिशन कुठे असेल, वेदर इट विल बी इन फर्स्ट शेल और सेकंड शेल और थर्ड शेल, त्याला ती पोझिशन सांगता आली नाही. ही सेड की तो इलेक्ट्रॉन कुठल्याही ऑर्बिट मध्ये ऑक्युपाई होऊ शकतो. बट दिस इज नॉट द सिच्युएशन. आपल्याला माहिती आहे की इलेक्ट्रॉन्स हे अरेंज कसे होतात अकॉर्डिंग टू द इन्क्रीजिंग एनर्जी ऑफ द ऑर्बिट्स. फर्स्ट ऑर्बिट आधी फिल होणार, मग सेकंड ऑर्बिट, थर्ड ऑर्बिट, असं एनर्जी प्रमाणे ऑर्बिट्स फिल होणार. बट बोहर कुड नॉट सजेस्ट की हायड्रोजन ॲटमचा एक तो सिंगल इलेक्ट्रॉन कुठल्या ऑर्बिटमध्ये असेल. दॅट बिकम्स द फर्स्ट ड्रॉबॅक ऑफ बोहर्स मॉडेल. पण त्यांनी फक्त हे प्रपोज केले पॉइंट्स, पण हा एक ड्रॉबॅक आहे, पुढे ते आपण पाहणार. देन सेकंड पॉइंट ही सेड की एनर्जी ऑफ द इलेक्ट्रॉन डज नॉट चेंज. आता इलेक्ट्रॉन ज्या ऑर्बिटमध्ये आहे त्याच ऑर्बिटमध्ये तो एका कॉन्स्टंट स्पीडमध्ये रिव्हॉल्व्ह करतो न्यूक्लियसच्या बाहेर, म्हणून त्याची एनर्जी, इलेक्ट्रॉनची एनर्जी ही चेंज होणार नाही, ही कॉन्स्टंट राहणार. एनर्जी इलेक्ट्रॉनची कधी चेंज होईल, वेनेवर इलेक्ट्रॉन इज जम्पिंग फ्रॉम हायर लेवल टू लोअर लेवल और फ्रॉम लोअर लेवल टू हायर लेवल. म्हणजे सपोज सेकंड ऑर्बिटचा इलेक्ट्रॉन हा थर्ड ऑर्बिटमध्ये जम्प करतो आहे, त्यावेळेला देर विल बी चेंज इन एनर्जी. और थर्ड ऑर्बिटचा किंवा फोर्थ ऑर्बिटचा इलेक्ट्रॉन परत थर्ड मध्ये येतो आहे, तर देर विल बी चेंज इन द एनर्जी ऑफ द इलेक्ट्रॉन. सो देर इज जम्पिंग पॉसिबल. इलेक्ट्रॉन हा जम्प करू शकतो. इट कॅन गो फ्रॉम लोअर टू हायर एनर्जी लेवल और इट कॅन मूव फ्रॉम, सी इट्स रिटन हियर, इट कॅन मूव फ्रॉम हायर एनर्जी लेवल टू लोअर एनर्जी लेवल. सो आय हॅव शोन हियर इलेक्ट्रॉन, दिस इज द इलेक्ट्रॉन. सपोज E2 ही हायर ऑर्बिटची एनर्जी आहे आणि E1 त्याच्या आदल्या ऑर्बिटची एनर्जी आहे. तर यू विल फाइंड दॅट E2 इज मोर. E2 ची व्हॅल्यू ही मोर आहे ऍज कम्पेअर टू E1, बिकॉज जसं जसं शेल वाढत जातो तसा तसा त्याची एनर्जी पण इन्क्रीज होत जाते. तो आता शेल्सला नेम कसं दिलाय, हा दिस इज वन ऑफ द मॉडेल प्रपोज्ड बाय बोहर की सेंट्रलला न्यूक्लियस आहे अँड दीज शेल्स आर अरेंज्ड इन कॉन्सेंट्रिक सर्क्युलर पाथ. फर्स्ट शेलला त्यांनी के म्हटलं, सेकंडला L, M, N, O, P, like that the shells are arranged. So just now we talked ki the electron can jump from lower to higher level or from higher to lower level. Third point he said was, if delta E is the amount of energy absorbed or given out, then delta E will be equal to E2 minus E1. The point says, हा पॉइंट काय सांगतो, हा सेकंड पॉइंटशी रिलेटेड पॉइंट आहे
की सपोज इलेक्ट्रॉन एका शेलमध्ये आहे आणि त्या शेलची एनर्जी E1 आहे. इलेक्ट्रॉन एनर्जी ऍब्सॉर्ब करणार आणि हायर शेलमध्ये जम्प करणार. म्हणजे E1 चा इलेक्ट्रॉन हा E2 मध्ये जाणार. परत तो इलेक्ट्रॉन एनर्जी एमिट करणार आणि E2 पासून E1 मध्ये येणार. त्याची एनर्जी कमी झाली की तो परत E1 मध्ये जम्प करणार. आणि या केसमध्ये द चेंज इन एनर्जी दॅट इज डेल्टा E. दिस चेंज इन एनर्जी डेल्टा E can be calculated as E2 minus E1. That is, E2 is the energy of higher energy level, higher orbit, and E1 is the energy of the lower orbit. So this was the third postulate or the third assumption proposed by Neil Bohr. Last assumption is the angular momentum. The angular momentum is equal to mvr. Now what is this angular momentum? Angular momentum is a concept that is applicable for any particle that is in motion, in circular motion. कुठलाही सपोज एक कार सर्क्युलर मोशन मध्ये आहे, गोल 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 फिरतीये, त्याच्यासाठी अँग्युलर मोमेंट हा कन्सेप्ट, मोमेंटम हा कन्सेप्ट यूज होणार. सो दॅट अँग्युलर मोमेंटम इज इक्वल टू, त्याला फॉर्म्युला काय आहे अँग्युलर मोमेंटम कॅल्क्युलेट करायला? m into v into r. What is m? m is the mass of that body or that particle, v is the velocity and r becomes the radius. मग mvr ची व्हॅल्यू ही प्रत्येक रेडियस साठी चेंज होणार. तो बोहर सेड की फॉर एनी इलेक्ट्रॉन, कुठलाही इलेक्ट्रॉन एका पर्टिक्युलर ऑर्बिट मध्ये रोटेट होताना कुठली कंडिशन सॅटिस्फाय झाली पाहिजे की mvr शुड बी इक्वल टू nh अपॉन 2π. हे दोन्ही व्हॅल्यू सेम यायला पाहिजे. म्हणजे मी mvr सपोज कॅल्क्युलेट केला, मास ऑफ द पार्टिकल म्हणजे मास ऑफ द इलेक्ट्रॉन इनटू त्याची वेलॉसिटी अँड तो ज्या शेलमध्ये आहे त्याचा रेडियस, हे तीन व्हॅल्यूज मल्टिप्लाय केले तर ते तीन व्हॅल्यूज कोणाला मॅच व्हायला पाहिजे? दॅट व्हॅल्यू मस्ट बी इक्वल टू nh अपॉन 2π. आता हा n काय आहे? n इज 1 2 3 4. म्हणजे इफ इलेक्ट्रॉन इज प्रेझेंट इन फर्स्ट ऑर्बिट, n will be 1. If the electron is present in third orbit, then n will be 3. H is Planck's constant, which has value 6.626 into 10 raised to minus 34 joules second. It's a constant value upon 2π. 2 is a constant, pi is also a constant. 2 is a constant number. तो हे LHS should be equal to RHS. हे दोन्ही व्हॅल्यूज एका पर्टिक्युलर इलेक्ट्रॉनला जर सेम आले तर इलेक्ट्रॉन कॅन रिव्हॉल्व अराउंड द न्यूक्लियस इन दॅट केस. म्हणजे द इलेक्ट्रॉन मस्ट फॉलो द इक्वेशन mvr is equal to nh upon 2π. In that case only the electron can revolve around the nucleus. So these were the 4 postulates of Bohr's atomic theory. So go through them properly.